ताजा बातम्यांसाठी महान करियरला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा। कोरोची जिल्हा परिषद मतदार संघात 3 कोविड सेंटरची स्थापना। कोरोची जिल्हा परिषद मतदार संघातील जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे यांनी आपल्या मतदार संघात 3 कोविड सेंटरची स्थापना करून अनेक ग्रामस्थ या कोविड सेंटरमधून बरे होऊन घरी सुखरूप परत जात आहेत। कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील कोरोची जिल्हा परिषद मतदार संघाचे सदस्य प्रसाद खोबरे यांचा सर्वांनी आदर्श घ्यावा। कोरोची जिल्हा परिषद मतदार संघातील तारदाळ खोतवाडी कोरोची या 3 गावात ग्रामपंचायतीच्या सहकार्याने जिल्हा परिषद मार्फत कोविड सेंटर सुरू केलं। कोरोनाच्या महामारीमुळे मतदार संघात रुग्णसंख्या मोठ्या प्रमाणात वाढत असल्याने उपचारासाठी बेड व ऑक्सिजन सुविधा उपलब्ध होत नसल्याने रुग्णांचे व नातेवाईकांचे मोठे हाल होत असलेले पाहून तारदाळ व कोरोची या ठिकाणी जिल्हा परिषद मार्फत ग्रामपंचायतीच्या व दानशूर व्यक्तींच्या सहकार्याने मोफत कोविड सेंटर सुरू केलं। या सेंटर मधून अनेक ग्रामस्थ उपचार घेऊन बरे होऊन सुखरूप घरी परतत आहेत। तर खोतवाडी येथे खासगी स्वरूपात स्थानिक डॉक्टरांच्या सहकार्याने व जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे यांच्या प्रयत्नाने जिल्हा परिषद मतदार संघ 3 कोविड सेंटर सुरू केली। असा एकमेव आदर्शवत जिल्हा परिषद सदस्य असेल ज्याने आपल्या मतदार संघातील जनतेच्या सेवेसाठी कोविड सेंटर सुरू करून रुग्णांसाठी बेड ऑक्सिजन मशीन औषधाचा पुरवठा चांगल्या पद्धतीने करून जनतेची सेवा सुरू केली आहे। त्यांचा आदर्श सर्वांनी घेण्यासारखा आहे। नमस्कार, मी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे आज आपल्या कोरोची ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषदच्या वतीने पंचांगा कोविड सेंटर जे चालू केलेलं आहे त्या कोविड सेंटरसाठी एक आपण असे 4 ऑक्सिजन संतुलन जे मशीन आणलेले आहे ते मशीन याच्यापूर्वी ऑक्सिजनचे सिलेंडर असायचे आणि ते भरून आणायला लागत होते, पण हे मशीन स्वतः आपला ऑक्सिजन तयार करून त्या पेशंटला लागेल त्या प्रमाणात ते ऑक्सिजन द्यायचे अतिशय चांगल्या पद्धतीचे मशीन आहे। ज्याने आपल्या 4 आम्ही कोविड सेंटरला पंचगाव कोविड सेंटरसाठी 4 मशीन आम्ही इथं दिलेले आहेत आणि ग्रामपंचायत सदस्य असू देत सरपंच डेप्युटी सरपंच सर्वच आमचे शासकीय अधिकारी आमच्या उपकेंद्रातल्या सर्व स्टाफ आशा अंगणवाडी सर्व ग्रामपंचायतचे कर्मचारी अतिशय चांगल्या पद्धतीनं सगळ्यांनी मनावर घेऊन जे आपण पंचगाव कोविड सेंटर आपण चालू केलेलं आहे एकदम म्हणजे एकदम चांगल्या पद्धतीनं हे कोविड सेंटर स्वतः सगळे सदस्य लक्ष देऊन त्यांना काय कमी आहे काय लागणार आहे अगदी जातीनं लक्ष देऊन अतिशय चांगल्या पद्धतीनं आता 6 पेशंट जे डिस्चार्ज झाले त्यांना आम्ही विचारलो त्यांनी सांगितले अशी कुठेही सोय होणार नाही एवढी सोय या कोरोचीतल्या सर्वच पदाधिकाऱ्यांनी सगळ्यांच्या आपले झालेले आहे। आणि महानकरी न्यूजसाठी कोरोचीहून अमित काकडे।